आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी यूट्यूब वर पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन वर क्लिक करा आणि राहा अपडेट. नाशिक सातपूर भागात नवरात्रोत्सवाला जल्लोषात व भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. महिला भगिनींमध्ये उत्साह असून सर्वत्र धार्मिक वातावरण तयार झाले आहे. ठिकठिकाणी देवी मंदिरात भाविकांची दर्शनासाठी गर्दी दिसून आली. सातपूर मार्केट परिसरातील दुर्गा माता मंदिर, अमरज्योत मित्र मंडळ दर सालाप्रमाणे मातेच्या मंदिराला रंगरंगोटी व लाइटिंग माळांच्या रोषणाईने संपूर्ण परिसरात झगमगाट करतात. नवरात्रोत्सव म्हणजे महिला व बाल गोपालांसाठी आनंद पर्वणीच असते. पहिल्या दिवशी म्हणजे घटस्थापनेला घटाची स्थापना करून देवीचे आगमन होते. 9 दिवस दररोज देवीची पूजा आरती व नैवेद्य केला जातो. अनेक भाविक भक्तांचा नवस असल्याने ते तसे धार्मिक विधी पार पाडतात. सातपूर येथील अमरज्योत मित्र मंडळाचे अध्यक्ष संतोष भंदुरे व त्यांचे सहकारी नवरात्रीचे 9 दिवस भाविक व बाळ गोपाळ यांच्यासाठी धार्मिक व मनोरंजनाचे कार्यक्रम घेत असतात. नवरात्रीच्या सुरुवातीच्या 5 दिवसात अमरज्योत मित्र मंडळाच्या वतीने फॅन्सी ड्रेस, डान्स व रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत लहान गट तसेच मोठा गट सहभागी दिसून आले. यंदाच्या फॅन्सी ड्रेस मध्ये रॅम्प वॉक घेण्यात आला. तसेच पेपरचा वापर करून पेपर ड्रेस व केक ड्रेस परिधान केलेले स्पर्धक होते. व्हॉट्सअप ड्रेस परिधान करून प्रेक्षकांना संदेश देण्यात आला. या स्पर्धेत 50 पेक्षा जास्त मुला मुलींनी सहभाग घेतला होता. तसेच डान्स स्पर्धेतही वेगवेगळ्या गाण्यांवर डान्स करण्यात आले. महिलांसाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. बाळ गोपाळांचा उत्साह बघून महिलांनीही सुंदर अशा रांगोळ्या काढून आपापल्या रांगोळीतून जनतेला संदेश देण्याचा प्रयत्न केला. फॅन्सी ड्रेस, डान्स व रांगोळ्या या तिन्ही स्पर्धेत उत्साहाने सहभागी झालेल्या स्पर्धकांनी आपली कला कौशल्य व जलवा दाखवत समोर बसलेल्या शिक्षकगण व जज यांना आश्चर्यचकित केले. या स्पर्धेचा निकाल काढताना तेही सुन्न झाले. परिसरातील नागरिकांचीही गर्दी दिसून आली. आणि 9 दिवस म्हणजे आपल्या घरी आईचं आगमन असतं आणि त्याचबरोबर आपल्या महिला वर्गांना एक आनंदाचा क्षण असतो. तोच क्षण आज नवरात्राच्या निमित्ताने आपल्याला मिळालेला आहे. आणि अमरज्योत मित्र मंडळ याचं कौतुक करावं तर खरंच आहे, कारण आज सातपूर गावामध्ये सगळ्यात मोठा उपक्रम इथे म्हणजे छोट्यापासून मोठ्यापर्यंत आनंद देणारा आणि छोट्या छोट्या मुलांना जे आज स्टेजवर बोलून त्यांच्यामध्ये एक हिंमत आणणारा कार्यक्रम आज अमरज्योत मित्र मंडळाने दरवर्षी घेत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट की असं म्हटलं जातं की फक्त बोलण्यापेक्षा करून दाखवण्यात कृती तर ती समस्या तिथे मुलं डान्स आपल्यातले घेऊन आपल्यातली थोडीतरी शक्ती वाढून या ठिकाणी दाखवतात. त्यामुळे इथल्या कार्यक्रमाचं स्वरूप वेगळंच असतं. त्याचबरोबर मोठे ज्येष्ठ श्रेष्ठ सगळ्यांना या कार्यक्रमामध्ये 9 दिवस इतके सुंदर कार्यक्रम देतात की सगळे त्याचा आनंद घेतात आणि वर्षभर आतुरतेने वाट बघतात की नवरात्र कधी येईल. महिला वर्ग जास्त याचा आनंद घेतात आणि त्यात जोडीने काही खेळ असतात. तिथे होम मिनिस्टरचे असो, रांगोळी स्पर्धा, चित्रकला, आरोग्याविषयी पण यावर्षी शिबिर ठेवलेले आहे. अशा गोष्टी असतात की त्या छोट्या छोट्या कार्यक्रमातून आपण थोड्या प्रमाणात एका दिवसात भरतो आणि विसरून जातो. नवरात्रात एवढे मोठे कार्यक्रम ठेवून या मंडळाने खरंच खूप मोठी वाटचाल केलेली आहे. म्हणून मी यांना खूप अजून पुढच्या वाटचाली खूप शुभेच्छा देते. आणि इथले जे सगळे सहकार्य करतात, सगळे मग अमरज्योत मित्र मंडळ असो, ज्येष्ठ श्रेष्ठ असतील, गावकरी मंडळी असतील, हे जे परिश्रम घेत याच्या मागे त्यांचे खूप आभार मानते. या निमित्ताने महिला वर्ग छोटे मोठे सगळे आनंद घेतात आणि असाच आनंद सगळे